नमस्कार, स्वागत आहे तुमचं दbyvisha या चॅनलवर। आज आपण एकदम साध्या पद्धतीने ॲपल ज्यूस बनवणार आहोत, कोणतीही सामग्री न वापरता। आपण इथे बारीक ॲपलचे पीसेस कापून घेतलेले आहेत। मी इथे साधारणपणे 2 ॲपल कापून घेतलेले आहेत व ते मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायचे आहेत। त्याआधी त्यात आपण आपल्या हिशोबे साखर टाकून घ्यायची आहे। मी 5 चमचे साखर टाकली आहे व 1 मोठा ग्लास दूध ॲड करून मिक्सरला फिरवलं आहे। घट्ट असं मिश्रण तयार झालं आहे। आता एका ग्लासमध्ये टाकून घेऊया व ॲपलचे बारीक पीसेस करून वरती टॉपिंग्स म्हणून ते आपण टाकून घेऊया। अशा प्रकारे आपला ॲपलचा ज्यूस तयार आहे, कोणतीही सामग्री न वापरता। थँक्स फॉर वॉचिंग, सबस्क्राईब।